येणाऱ्या बोर्ड परीक्षेच्या दृष्टीनं केमिकल कायनेटिक्स या चॅप्टरवर आधारित 2 डेरिव्हेशन्स आणि त्यावर आधारित न्यूमरिकल आपण पाहणार आहोत. पहिलं डेरिव्हेशन आहे इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. तुम्हाला क्वेश्चन विचारतील बोर्ड परीक्षेमध्ये की डिराइव्ह इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन असं जर विचारलं तर अत्यंत सोपा प्रश्न 2 मार्कासाठी विचारला तर तुम्हाला सांगायचंय की कन्सिडर ए रिॲक्शन फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन म्हणायचं. फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन साठी विचारलं पहिलं वाक्य. त्याच्यानंतर ह्याचा रेट लॉ लिहायचा ह्या रिॲक्शन साठी. तर रेट लॉ काय असतो? हा आहे रेट लॉ इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन. याचं आता तुम्हाला हे पाठच करायचंय की पहिली ओळ आहे कन्सिडर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, ही तुम्हाला रिॲक्शन दाखवायची. त्याच्यानंतर या रिॲक्शन साठी रेट लॉ इन टर्म्स ऑफ हे रेट. पण ह्यामध्ये जी ऑर्डर आहे, ऑर्डर ही ऑर्डर म्हणजे ही डोक्यावरची किंमत, कॉन्सन्ट्रेशनची पॉवर, ही ऑर्डर फर्स्ट ऑर्डर मध्ये एन ची किंमत 1 असते. मग ही एन ची किंमत 1 ठेवूया आपण. एन ची किंमत 1 ठेवली तर हे असं झालं. तसंच आपण शिकलो की एखाद्या रिॲक्शन साठी रेट लॉ कसा लिहितात इन टर्म्स ऑफ कन्झम्पशन ऑफ रिॲक्टंट किंवा फॉर्मेशन ऑफ प्रॉडक्ट. मग ह्या रिॲक्शन साठी कन्झम्पशन साठी जर लिहायचं असेल आपल्याला एच्या फॅशन मध्ये तर मायनस कॉन्सन्ट्रेशन चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए डिवायडेड बाय चेंज इन टाइम, किती टाइम मध्ये हे झाली ही घटना, असं सुद्धा रेटचं इक्वेशन लिहितो आपण. मग त्या फॅशन मध्ये लिहू आपण. मग आता हे व्यवस्थित पहा. पहिल्यांदा आपण रेट ऑफ रिॲक्शन असं लिहिलं इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए, ह्याला रेट लॉ म्हणतात. हे कन्झम्पशन मध्ये लिहिलं. हे 2 महत्वाचे हाफ ऑफ मार्क आहेत त्यांना. यानंतर तुम्हाला ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन, ह्या दोन्हीचे रेट आणि रेट हे दोन्ही साइड सारखे आहेत म्हणून तुम्हाला हे रेट इज इक्वल टू हे इक्वेशन आलं. आता हे जे इक्वेशन आलं ह्या इक्वेशनला रिअरेंज करायचंय. पहा ह्या इथे काय आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए, इथे कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए, हे एका साइडला घ्यायचे आपल्याला. मग हे रिअरेंज करून घेतलं पहा इथं, फक्त दुसरं काही केलेलं नाही. त्यानंतर आपण ह्या इथे ह्याला आता हे चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए विथ रिस्पेक्ट टू ए आहे, कॉन्सन्ट्रेशन ए. हे के हा रेट कॉन्स्टंट आणि हे टी, ह्याला काय करणार आहोत ह्या इक्वेशनला इंटिग्रेट करणार आहोत विदिन द लिमिट्स ए झिरो म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन किती होतं त्याचं आणि आता जेव्हा आपण पाहणार आहोत. हे तुम्ही पाठ करायचं, ह्याच्यात काही समजून सांगण्याचं नाही, हे आपण शिकलेलो आहोत. आता ह्याला इंटिग्रेट केलं तर हे असलं येते इंटिग्रेशन फ्रॉम लिमिट कॉन्सन्ट्रेशन ऍट इनिशियल आणि टाइम टी ला हे किमती ठेवून द्या. हे विदिन टाइम लिमिट सुद्धा ह्याला इंटिग्रेट करायचंय आणि किमती ठेवल्यावर ह्याचं उत्तर काय येते तर तुम्हाला हे मॅथमॅटिकल स्टेप्सची काही गरज नाही. पहा डायरेक्ट तुम्ही हे उत्तर पाठ करून रेट कॉन्स्टंट के इज इक्वल टू 2.303 डिवाइडेड बाय टी लॉग ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए झिरो डिवाइडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए ऍट टाइम टी, हे लिहायचंय. हे फायनल इक्वेशन झालं. तुम्ही लक्षात घ्या की ह्याच्यामध्ये काहीही लिहायचं नाही असं वाक्याच्या वाक्य फार, फक्त हे एवढ्याच गोष्टी लिहायच्यात. आणि ह्याच्या सोबतच आपण काय शिकलो अजून की एक हाफ लाईफ एक शिकलो. पहा हाफ लाईफचे इंटिग्रेशन मार्च 2022 च्या परीक्षेमध्ये आलं होतं म्हणून ह्या वर्षी येईलची काही शक्यता कमी आहे. तुम्ही पूर्ण चॅप्टरचा अभ्यास करायचा आहे, पण हे थोडक्यात इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहे. हे व्यवस्थित स्टेप्स लक्षात घ्या, किती ओळी आहेत ते हे लिहून तुम्ही वहीवर लिहून पाहायचे, प्रॅक्टिस करायची. 2-3 वेळा लिहिलं तुम्हाला येईल. आता पुढं हा फर्स्ट लॉचा होता इंटिग्रेटेड रेट फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचा. आता झिरो ऑर्डर रिॲक्शन साठी सेम प्रोसिजर आपल्याला करायची. इंटिग्रेटेड रेट लॉ हा प्रश्न विचारला फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन तर काय सांगायचं, पुन्हा कन्सिडर ए झिरो ऑर्डर रिॲक्शन. ही झिरो ऑर्डर रिॲक्शन कन्सिडर केली आपण. मग त्यासाठी रेट लॉ काय येईल तोच, पण ह्या इथे एन इज इक्वल टू झिरो आहे. मग हे एखाद्या टर्मला एनी थिंग इज इक्वल टू हे पॉवर झिरो इज इक्वल टू 1 येते, हे आपल्याला माहिती आहे. कोणत्याही एक्स टू दी पॉवर झिरो इज इक्वल टू 1 येते, कशाचे उत्तर 1 येते. म्हणून ह्या इथे सुद्धा कॉन्सन्ट्रेशन ए टू दी पॉवर एन, ह्या एन ची किंमत जर झिरो ठेवली तर आपल्याला ह्या एन ची किंमत झिरो ठेवल्यावर ह्याचं सुद्धा उत्तर 1 येईल.
मग आपण ह्या किमती ठेवल्या, एक आलं उत्तर म्हणून ह्याला इथून गायबच करून टाकलं. त्याच्यानंतर हे पुन्हा रेट लॉ इन टर्म्स ऑफ कन्झम्पशन ऑफ ए, हे दोन्हीला ह्या दोन इक्वेशनला कंबाईन करून हे इक्वेशन लिहिलं, ह्याला रिअरेंज केलं, हा टाइमचा फॅक्टर होता तो इकडे आणला, त्याच्यानंतर ह्याला इंटिग्रेट केलं विदिन द लिमिट्स, हे इंटिग्रेशन विदिन द लिमिट हे केलं सगळं आपण. तर ह्याचं पण पुन्हा उत्तर हे मॅथमॅटिकल पार्ट आहे, आपल्याला त्याची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही उत्तर हे एवढं लिहू शकता. ह्याला पाठ करा, संपलं. पहा, हे दोन डेरिवेशन आहेत, 2 मार्कासाठी विचारू शकतात. तर तुम्ही हे जे काय ओळी आहेत 4-5 ओळी, त्या ओळी पाठ करायच्यात तुम्ही, आणि हे आपण समजून घेऊन शिकलेले आहोत, पण आता हे पाठ करा तुम्ही. यावर आधारित न्यूमरिकल कसे असतात. न्यूमरिकल पहा, इन फर्स्ट ऑर्डर रिएक्शन 60% ऑफ रिएक्टंट डिकम्पोज इन 45 मिनिट्स. कॅल्क्युलेट हाफ लाईफ ऑफ द रिएक्शन. आता सर्वात महत्वाचं, आपल्याला जे फर्स्ट ऑर्डर साठी जे 2 फॉर्म्युले माहित आहेत ते 2 फॉर्म्युले लिहून टाका. दिस इज द रिलेशन बिटवीन रेट कॉन्स्टंट आणि टाइम, हे लिहिलं आपण. तसंच हाफ लाईफ म्हणलंय, 2 शब्द आलेत, हे सगळं लिहा. हे हाफ लाईफ फॉर 0 ऑर्डर, हे फर्स्ट ऑर्डर रिएक्शन आहे. आता ह्या इथे विचारलंय तुम्हाला हे कॅल्क्युलेट करायचंय. हे कॅल्क्युलेट करायचं असेल तर आपल्याला रेट कॉन्स्टंट माहित पाहिजे, पण परीक्षेमध्ये ह्या न्यूमरिकल मध्ये रेट कॉन्स्टंटची किंमत दिली नाही. मग हे रेट कॉन्स्टंट तुम्हाला ह्या इथे कॅल्क्युलेट करायचं आहे. हे कॅल्क्युलेट करून हे इथे रेट कॉन्स्टंटची किंमत आणून ठेवा. आता हे कसं सॉल्व्ह करणार आपण. रेट कॉन्स्टंट आधी कॅल्क्युलेट करायचं आपल्याला. मग रेट कॉन्स्टंट कॅल्क्युलेट करायचं असेल तर रेट कॉन्स्टंट के इज इक्वल टू, हे टाइमची किंमत इथे दिली 45 मिनिट्स, लिहिली 45 मिनिट लॉग ऑफ. आता प्रश्न आहे की A0 इथं कुठं दिलंय, AT इथं कुठं दिलंय. तर इथं सांगितलंय की पर्सेंटेज मध्ये बोललंय, नीट लक्षात घ्या. पर्सेंटेज मध्ये बोललंय म्हणजे इनिशियली किती पर्सेंट असतील सुरुवातीला, ते 100% असतील. इनिशियली 100%. मग ह्याच्यातून 45 मिनिटामध्ये 60% डिकम्पोज झाला म्हणे. मग 60% डिकम्पोज झाला, तर आता ह्या वेळी किती उरला, तर हे 40% उरला. पहा, मग हे आपण किमती ठेवून देऊया. मग हे किमती ठेवले आपण, तर हे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, हे आफ्टर टाइम टी, हे आफ्टर टाइम कोणता, हे 45 मिनिट्स झाल्यानंतर. मग चला आता ह्याला सोडवून घेऊया आपण. हे तुम्हाला सोडवता येईल. हे लॉग पाहायचा आता आपल्याला. ह्या इथे लॉग टेबल हा बोर्ड एक्झाम मध्ये आपल्याला सेंटरवर पुरवल्या जातो. जर पुरवला नाही तर आपल्याला शिक्षकाकडून ह्या मागून घ्यायचा आहे. ह्याचे कॅल्क्युलेशन केले तर हे कॅल्क्युलेशन एवढे येतात. हे आले रेट कॉन्स्टंटची किंमत. आपलं पहिलं टार्गेट होतं रेट कॉन्स्टंटची किंमत काढा आणि हे ह्या इथे आणून ठेवा. चला, तिथे नेऊन ठेवली ही किंमत. तर हा झाला हाफ लाईफ पिरियड. तर हा न्यूमरिकल अशा प्रकारचा तुम्हाला बोर्ड एक्झाम मध्ये येऊ शकतो. हे दुसरा प्रॉब्लेम आपण आता पुन्हा हा प्रॉब्लेम वाचा. काय म्हणे हे, द हाफ लाईफ ऑफ द फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. आता हाफ लाईफ दिलाय एवढा, आणि इथे हाऊ लॉंग विल इट टेक फॉर 20% ऑफ द रिएक्शन टू रिॲक्ट. 20% रिॲक्ट होण्यासाठी किती वेळ लागेल म्हणे. पुन्हा आपल्याला पटपट हे दोन्ही फॉर्म्युले लिहून टाकायचे. चला, आता हाफ लाईफ आपल्याला दिलाय, किती दिलाय, हा 0.25 आवर्स दिलाय. आपण ह्याला कन्वर्ट करू, नाही कन्वर्ट केलं तरी चालते. हे आवर्स दिलं होतं. मग याचे मिनिट जर करायचे असतील आपल्याला तर ह्याला 60 ने मल्टिप्लाय करावं लागेल. ह्याचं उत्तर 15 आलं. हे इथं उत्तर ठेवलं आपण. हाफ लाईफ 15 मिनिट झाला. पहा, लक्षात घ्या. ही किमती, के ची किंमत सॉल्व्ह केली आपण. ही के ची किंमत एवढी आली. आता आपल्याला काय विचारलंय, टाइम हाऊ लॉंग इट विल इट टेक म्हणलंय फॉर 20% डिकम्पोजिशन. मग 20% डिकम्पोजिशन साठी किती वेळ लागेल, हा वेळ किती लागेल ते काढायचं आपल्याला. कशासाठी, तर इनिशियल कॉन्सन्ट्रेशन 100% होतं, त्याच्यापासून 20% डिकम्पोज होण्यासाठी किती वेळ लागेल म्हणे, किती वेळ लागेल. मग आता हे आफ्टर टाइम टी किती राहील बाबा, तर 20% डिकम्पोज झाल्यावर हे 80% राहील. जरा किमती ठेवू आपण. मग ही किमती ठेवल्या, ही किंमत आपण ही इथून आणलेली आहे पहा कॅल्क्युलेट करून.
हे किमती ठेवल्या, हे टाइम साठी रिअरेंज केलं पहा की हे ह्या इकडे घेतला टाइम इकडे, लॉग पुन्हा लॉग हा आपल्याला पुरवल्या जाईल, सेंटरवर आपल्याला घरून न्यायची गरज नाही आणि हे एवढं उत्तर आलं t इज इक्वल टू 4.85 मिनिट. तुम्ही हे वहीवर सोडवायचे, दोन्ही न्यूमरिकल वहीवर सोडवायचे, आपण जे पाहिले त्याप्रमाणे